नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आपण बनवूया रेशमी कबाब. हे मी 1/2 किलो ब्रेस्ट बोनलेस चिकन घेतले. तर ह्या अशा स्ट्रिप्स मिळतात. तर ह्या आपल्याला आता कटिंग करायचे आहे. ह्या अशा मी स्ट्रिप्स कापून घेतल्या आहेत. एकदम अशा पातळ अशा कापून घ्यायच्यात ह्या. आणि ह्या आपल्याला आता एका मलमलच्या कपड्यावर सोक करायला ठेवायच्या आहे. म्हणजे त्याचं पाणी सगळं निथळलं पाहिजे. आता ह्यांना आपण असं झाकून ठेवूया की ज्याने ते पाणी सगळं सोक होईल. आता कबाबसाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मी आधी पॅन ठेवते आणि गॅस चालू करते. हे मी 2 टेबलस्पून बटर घेतले. तर हे आपण ह्याच्यात घालूया. हे चांगलं वितळून घेऊ आपण. आता हे मी 4 टेबलस्पून बेसन घेतले. तर हे ह्या बटरमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट 1.5 टेबलस्पून घेतली आहे. तर ती घालूया. थोडंसं आपण आणखीन थोडं बटर घालूया. बाजूने तेल सुटलं पाहिजे त्याला. हे आपलं बेसन भाजून तयार झालंय. तर हे आपण आता काढून घेऊया. आता बाकीच्या गोष्टी आपल्याला ह्याच्यात घालायच्या. पहिल्यांदा आपण मीठ घालू. मीठ स्वादानुसार घालूया. हे मी दही घेतलंय 1.5 टेबलस्पून. तर हे थोडंसं पाणी निथळलेलं आहे या दह्याचं. तर ते घेऊ आपण. हे फ्रेश क्रीम घेतलंय मी 1.5 टेबलस्पून. तर हे पण आपण घालू. आता आपल्याला लिंबू रस घालायचा आहे 1 टीस्पून. ही कसुरी मेथी आहे थोडीशी हाताने क्रश केलेली. तर ही 1 टीस्पून आपण घालूया. हे काळं मीठ आहे. तर हे मीठ थोडंसं मी कमी घालते कारण पहिल्यांदा आधी मीठ घातलेलंच आहे. तर हे मी अर्धा टीस्पून मीठ घालते. आणि हा थोडासा मी पिवळा कलर घेतला आहे. तुम्हाला घालायला पाहिजे असं नाही आहे, ऑप्शनल आहे. तर मी थोडासा हा घालते. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चिकनला मसाला लावून घेऊया. हा मसाला एकदम चोळून लावायला पाहिजे. आणि दोन्ही बाजूनी मसाला लावून घ्या. आणि मसाला लावून झाल्यानंतर जसा आपण समोसा फोल्ड करतो तसा हा फोल्ड करायचा आहे. जिथे मसाला लागला नसेल तिथे पण तुम्ही मसाला लावून घ्या व्यवस्थित. आता आपला मसाला लावून झालेला आहे. तर आपण एक 10 मिनिटं मॅरिनेशनसाठी हे बाजूला ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. तर आपण आता शॅलो फ्राय करून घेऊया. प्रथम मी पॅन गरम करते. पॅन तापलेला आहे आपला. तर आपण आता तेल घेऊ. एक 2 टेबलस्पून तरी तेल लागणार. आणि हे एक एक करून फ्राय करून घेऊ. आता हे 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आता आपण हे पलटवून घेऊया. छानपैकी खरपूस भाजलेले आहेत.
थोडंसं तेल घालू आपण. आणि तुम्हाला शॅलो फ्राय नको असेल तर तुम्ही सळीला लावून गॅसवर तुम्ही ते भाजू शकता. आपण आता बघूया कबाब झाले की नाही ते. कबाब आपले झालेले आहेत, एकदम खरपूस भाजलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, शेवटी हे मी एक अंड्याचं व्हाईट घेतलं आहे, तर ते आपल्याला वरून ब्रशने कबाबना लावायचं आहे. हे आपलं लावून झालेलं आहे. आता हा मी थोडा चाट मसाला घेतला आहे, तर वरून आपण थोडासा स्प्रिंकल करूया. तसंच आपल्याला हे उलटवून परत दुसऱ्या बाजूला पण तशीच प्रोसेस करायची आहे. तसंच आपण हे चाट मसाला याच्यावर स्प्रिंकल करूया. आता परत एकदा आपण हे उलटवून घेऊया. आता आपले रेशमी कबाब झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. हे रेशमी कबाब आपले तयार झालेले आहेत. हे कबाब तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कॉमेंट्समध्ये मला नक्की कळवा. रुचकर मेजवानीला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.